नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहताय आपला आवाज. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सर्वात मोठी महापालिका असलेल्या पिंपरी चिंचवड शहरात, या पिंपरी चिंचवडमध्ये एक सध्या विषय गाजत आहे. तो विषय म्हणजे कैलासवासी अण्णासाहेब मगर स्टेडियम जे आहे, त्या स्टेडियमचा पुनर्विकास होतो आहे. आणि या पुनर्विकासाला महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाकडून आक्षेप घेतला जातोय. हा आक्षेप नेमका का घेतला जातोय याच्यावरती आपण आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या विभागीय कार्यालयात महाचर्चा आयोजित केलेली आहे. या चर्चेमध्ये सहभागी आहेत भारती चव्हाण मॅडम, ज्या सदस्य आहेत महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या. त्याचबरोबर समीर मासुळकर आहेत नगरसेवक, क्रीडा समिती माजी क्रीडा समिती सभापती. त्याचबरोबर मारुतीजी भापकर आहेत सामाजिक कार्यकर्ते, देखील आपल्यासोबत या चर्चेमध्ये असणार आहेत. त्याचबरोबर केशवजी घोळवे जे नगरसेवक आहेत भाजपा आणि कामगार नेते देखील आहेत. त्याचबरोबर गुलाबरावजी सोनवणे आहेत, सदस्य आहेत कुस्तीगीर संघटनेचे. त्याचबरोबर राज अहिरराव जे की आदर्श कामगार पुरस्कार विजेते आहेत, ते देखील या चर्चेमध्ये सहभागी असणार आहेत. तसेच कृष्णा ढोकले सर जे की एव्हरेस्टवीर आहेत, ते देखील आपल्यासोबत या चर्चेमध्ये सहभागी आहेत. तसेच आपला आवाज न्यूज नेटवर्कचे संपादक मिलिंदजी वैद्य सर देखील आपल्यासोबत या चर्चेत आहेत. तसेच पुणे ब्युरो चीफ आपला आवाज खरगे सर देखील या चर्चेमध्ये सहभागी आहेत. खरं तर कैलासवासी अण्णासाहेब मगर स्टेडियमची 1992 निर्मिती करण्यात आली. ही जी जागा आहे अण्णासाहेब मगर स्टेडियमची, ही महाराष्ट्र कामगार मंडळाला देण्यात आलेली होती, या मंडळाची होती. मात्र 1992 करार करून ती महानगरपालिकेकडे सुपूर्द करण्यात आली आणि या बदल्यात या कामगार महामंडळाला 6 एकर जागा देण्यात येणार होती. मात्र हा करार पूर्णत्वास गेला नाही. या सगळ्या विषयावर आज आपण या ठिकाणी महाचर्चा घडवून आणणार आहोत. यासाठी आपल्यासोबत हे सगळे तज्ज्ञ मंडळी असणार आहेत आणि यावर आपण चर्चा करणार आहोत. सर्वात प्रथम मी भारती मॅडमकडे जाईल. मॅडम, हा नेमका काय विषय आहे आणि आता पुनर्विकास होतोय याला आपल्या मंडळाकडून आपल्याकडून आक्षेप घेतला जातोय, हे का होतंय काय सांगाल? गेल्या 1992 पासून जेव्हा महानगरपालिका आणि महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ याच्यामध्ये हा करार अस्तित्वात आला, कराराच्या अटीप्रमाणे असं होतं की 1 कोटी रुपये आणि 5 शहरामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये 5 जागा ह्या कामगार कल्याण मंडळाला महानगरपालिकेने द्यायच्या होत्या आणि त्या मोबदल्यामध्ये हस्तांतरण अण्णासाहेब मगर स्टेडियमचं महापालिकेला करण्यात आलं होतं. 1993 एक जागा दळवीनगर येथील 20,000 स्क्वेअर फीट जागा आणि 1 कोटी रुपये कामगार कल्याण मंडळाला देण्यात आले. तेव्हापासून मात्र ह्या विषयाकडे दुर्लक्ष झालं गेलं. वेळोवेळी 1993 तत्कालीन कामगार मंत्री, कामगार आयुक्त, मंडळ सदस्य आणि सामाजिक संस्था ह्या सर्वांनी सतत प्राधान्याने पाठपुरावा करून देखील गेल्या 27 वर्षामध्ये अद्यापपर्यंत आजपर्यंत देखील महामंडळाला कामगार कल्याण मंडळाला ह्या जागा हस्तांतरित केल्या गेल्या नाहीत. ॲक्च्युली पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही कामगारांच्या कामगार नगरी आहे. कामगारांच्या ह्या इंडस्ट्रियल एरियामधून ह्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची ही पालिका उदयास आली. कामगार हा इथला बेसिक घटक आहे ज्याच्या भरोशावर आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची उभारणी केली. असं असताना कामगारांच्या बाबतीतल्या ज्या काही कल्याणकारी योजना राबवल्या जातात आणि जो कामगार कल्याण निधी हा कामगारांच्या पगारातून कपात केला जातो, हा निधी महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाकडे जमा होतो आणि महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ ह्या निधीच्या द्वारे कामगार कल्याणकारी योजना संपूर्ण महाराष्ट्रभर राबवत असते. हे असताना पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये जे कैलासवासी अण्णासाहेब मगर स्टेडियम उभं राहिलं, एक आंतरराष्ट्रीय दर्जाची वास्तू महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाने उभी केली. हे वास्तू उभी करण्यामध्ये कामगारांच्या घामाच्या पैशाचा सहभाग आहे. आत्ता 12 रुपये कामगार निधी कपात केली जाते, त्यावेळेस 1 रुपया होता, 2 रुपये होते, अशी ही गेल्या 25 वर्षातली वाढ आहे. ह्या घामाच्या पैशातनं उभी राहिलेली ही आंतरराष्ट्रीय दर्जाची वास्तू महानगरपालिकेला हस्तांतर केल्यानंतर शहरामध्ये 5 ठिकाणी चांगल्या प्रकारचे उत्तम दर्जाचे प्रकल्प कामगारांसाठी उभे राहावेत आणि त्या माध्यमातून कामगार आणि कामगार कुटुंबीय ह्यांच्यासाठी कल्याणकारी योजना तिथे राबवावेत असा हा मूळ उद्देश होता. परंतु जागा हातात न मिळाल्यामुळे ह्या उद्देश मूळ उद्देशापासून महानगरपालिका दूर गेलेली आहे आणि गेल्या 27 वर्ष कामगारांच्या महिला असतील, मुलं असतील, कामगार कुटुंबीय असतील, इतके लाखो कामगार आणि त्यांचे कुटुंबीय ह्या सगळ्या योजनांपासून वंचित राहिलेले आहेत. हे सर्वात मोठं दुःख आहे की हा कामगार जो घटक आहे हा दुर्लक्षित झालेला आहे. 27 वर्ष कामगार ह्या प्रतीक्षेत आहेत की कधी आम्हाला इथे जागा मिळत आहेत.
कारण ह्या जागा मिळाल्यानंतर कामगार कल्याण मंडळ येथे मोठे मोठे प्रकल्प उभं करतं. असे प्रकल्प महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आजही उभे आहेत. नागपूर असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, मुंबई असेल, पुण्यामध्ये सहकारनगर असेल, अमरावती, अकोला, औरंगाबाद, या ठिकाणी इतके मोठे मोठे नाशिक प्रकल्प झाले आहेत आणि ज्याचा उपभोग कामगार आणि कामगार कुटुंबीय घेत आहेत. पण दुर्दैवाने पिंपरी चिंचवडसारख्या कामगार नगरीमध्ये ह्या जागा न मिळाल्यामुळे आज पण हे आमचे कामगार ह्या सगळ्या सोयींपासून वंचित राहिलेले आहेत. ही खेदाची बाब आहे आणि ह्याला सर्वस्वी महानगरपालिका जबाबदार आहे असं माझं म्हणणं आहे. महानगरपालिकेने जर वेळेमध्ये ठरल्याप्रमाणे हस्तांतर केल्यास त्या जागा, तर ह्या जागांमध्ये आज अनेक ठिकाणी, पाच ठिकाणी चांगले प्रोजेक्ट उभे राहिले असते. आज खरं तर महापालिकेच्या दृष्टीने ही एक वैभवाची बाब झाली असती की कामगार नगरीमध्ये कामगारांसाठी भव्य प्रकल्प उभे राहिले असते. एक एक प्रकल्प 20-20, 25-25 कोटीचा जरी आपण धरला तरी 100 कोटीचा निधी हा पिंपरी चिंचवड शहरामध्ये आज कामगार कल्याण मंडळाकडनं आला असता ही गोष्ट खरं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने स्वागत करण्यासारखी होती. हे स्वागत न करता दुर्लक्षित राहिला हा विषय. आणि कामगार हा घटक तसा कमकुवत असतो, आर्थिकदृष्ट्या सर्वच अर्थाने कामगार हा घटक कमकुवत असतो आणि ह्याचा फायदा गैरफायदा महानगरपालिकेने घेतला असं मला वाटतं की अनेक वर्ष पाठपुरावा करून देखील महापालिकेने ह्या मागणीला दाद लागू दिली नाही. वेळोवेळी त्यांनी बैठका घेतल्या आणि मिटिंगा घेतल्या, बैठका घेतल्या, बऱ्याच टिकवेळेस प्रयत्न झाले, परंतु त्यांनी जागा दाखवण्याच्या पलीकडे काही केलं नाही, देण्याची भूमिका नाही घेतली. जागा दाखवताना देखील त्यांनी कधी प्राधिकरणाची जागा दाखवली, कधी आरक्षित जागा दाखवली की जी त्यांच्या मालकीची नाही आहे, जी ते देऊ शकत नाही, जी त्यांच्या ताब्यात नाही आहे, ती मंडळाला मिळून काहीच उपयोग नव्हता. माझी मागणी, आमची सर्वांची मागणी अशीच होती की तुम्ही महामंडळाला अशी जागा द्या की जी ज्याच्यामध्ये आम्ही तिथे प्रकल्प उभे करू शकू, जी FSI असेल त्याला बिल्टेबल चटई क्षेत्र असेल आणि ती मध्यवर्ती भागामध्ये ज्या जिथे कामगारांच्या वसाहती असतील अशा प्रकार ठिकाणी द्या, तर आम्हाला त्याचा उपयोग आहे. आणि परमिशन्स असल्या पाहिजेत आम्हाला तिथे बांधायच्या. ही मागणी केल्यामुळे ह्या, मला वाटतं, हा प्रश्न प्रलंबित राहिला. दरम्यान कामगार कल्याण मंडळाकडनं स्थानिक प्रतिनिधी म्हणून मी प्रतिनिधित्व करत असताना महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी, प्रशासनाने, माझं असं म्हणणं आहे, करार झाला 1992 करार व्यवस्थित झाला, परंतु कराराची अंमलबजावणी जी करायची होती हे प्रशासनाचं काम होतं. कुणी असतील XYZ आयुक्त कुणी असतील, पण प्रशासनाची जी भूमिका होती ही प्रशासनाने व्यवस्थित न बजावल्यामुळे, दुर्लक्ष केल्यामुळे आणि लोकप्रतिनिधींनी त्याच्यामध्ये फारसं, लोकप्रतिनिधींना ह्याची माहिती नसावी कदाचित ह्या कराराची, असं मला आत्ता जाणवलं. जेव्हा मी लोकप्रतिनिधींशी, आमदारांशी चर्चा करते आहे तेव्हा कळालं की त्यांना ह्या कराराची माहितीच नाही आहे. तर ही सगळी माहिती महानगरपालिकेने का इतके दिवस लपवून ठेवली, का पदाधिकाऱ्यांना याची जाणीव करून दिली नाही, आणि महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाला आपण ह्या जागा द्यायच्या आहेत ही भूमिका त्यांनी पॉझिटिव्हली घेऊन जर केली असती तर आज शहराच्या वैभवामध्ये भर पडली असती. शहरातले कामगार हे प्रामुख्याने पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे नागरिक आहेत, त्यामुळे जर जे उपभोग त्यांनी घेतला असता हा अल्टिमेटली शहरातल्या नागरिकांनी घेतला असता, ही बाब का पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने दुर्लक्षित केली की आपल्याच नागरिकांचा फायदा आहे, असा माझा प्रश्न आहे. आणि एवढ्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर, इतक्या वर्षाच्या पाठपुराव्यानंतर, सगळा पत्रव्यवहार माझ्याकडे आहे, सगळा पत्रव्यवहार मी परवा पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांपर्यंत, मीडियापर्यंत आणला. मीडियानेसुद्धा मला खूप चांगलं सहकार्य केलं. आज आपला आवाजचं देखील आणि तुमच्या सर्व संपादक आणि सर्व टीमचं पण मी मनापासून अभिनंदन करते की तुम्ही आम्हाला इथे आज बोलवलं मला आणि ह्या सर्व वेगवेगळ्या क्षेत्रातील सहकाऱ्यांशी चर्चा करण्याची संधी तुम्ही मला दिलीत. आणि मला अपेक्षित आहे आजच्या ह्या चर्चासत्रामधून की नक्कीच हे सर्वजण माझी भूमिका समजून घेतील आणि मला सहकार्य करतील, मला म्हणजे कामगारांना. आणि ह्या कामगारांच्या भूमिकेबाबत पिंपरी चिंचवडमध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणून कामगारांच्या भूमिकेला प्राधान्य दिलं पाहिजे असं माझं आव्हान सगळ्यांना आहे. आज महानगरपालिकेने तिथे काही दिवसांपूर्वी एक प्रोजेक्ट उभं करायचं डिक्लेअर केलं. मॅडम, तुमची समस्या, एक कामगार, महाराष्ट्र कामगार संघटनेचे मंडळाच्या एक सदस्य म्हणून तुमची यादी खूपच मोठी, मी तुमच्याकडे पुन्हा येणार आहे आणि जर तुमची ही मागणी रास्त असेल तर आपला आवाज देखील तुमच्यासोबत नक्कीच असणार आहे. मी गुलाबराव सोनवणे यांच्याकडे येतोय, त्यांचं नेमकी या विषयावरती काय म्हणणं आहे ते जाणून घेणार आहे. सर, आपल्याला एक काय वाटतं ह्या सर्व विषयावरती? की आता ताईंनी सांगितल्याप्रमाणे 27 वर्ष झालेलं आहे आणि आता आम्ही ऐकतोय की या ठिकाणचे नगरसेवक समीर मासोकर त्याच्यामध्ये नगरपालिका ते डेव्हलप वगैरे करते. 27 वर्षाचा कालावधी दोघांच्या याच्यामध्ये दुर्लक्षितेमध्ये गेलेला आहे. खेळाडूंचा अतोनात तसं पाहिलं तर नुकसान झालेलं आहे.
या दोघांच्या भांडणामध्ये इथून पुढे दोघांनी समजवण्याचा प्रयत्न करून खेळाडूंचं नुकसान होऊ नये अशा पद्धतीने बघावं, एवढी आमची मागणी आहे. खेळाडू म्हणून एक एव्हरेस्टवीर म्हणून तुम्हाला या विषयाकडे काय वाटतं? नक्कीच आपला आवाजने खूप छान उपक्रम लाभवला आहे, कारण शहराने आत्तापर्यंत पिंपरींचं शहराने खूप मोठे मोठे म्हणजे वेगवेगळ्या खेळामध्ये मोठे मोठे खेळाडू दिलेले आहेत. बॉडी बिल्डिंग असेल, क्रिकेट असेल, स्विमिंग असेल, गिर्यारोहण असेल, माझ्या क्षेत्रामध्ये खूप मोठे मोठे खेळाडू शहराने दिलेले आहेत. तर अशा खेळाडूंचा विचार हा व्हायला पाहिजे. आणि जे 27 वर्षांनी सांगितलं की 1992 ते तसं कॉर्पोरेशनच्या हद्दीत गेल्यानंतर बरेचशी त्याची दुरावस्था झाली असंही बरेच जण म्हणतात, किंवा काही लोकांना त्याच्या सोयीसुविधा मिळाल्या नाहीत असे म्हणतात. म्हणजे तो जे नुकसान आहे ते तर खूप मोठं आहेच आहे. आणि एक खेळाडू म्हणून मला असं म्हणायचं आहे की ती जागा कोणाची आहे, ती काय करायची, कशी करायची, याच्यापेक्षा जर अत्याधुनिक स्टेडियम जर आम्हाला मिळत असेल खेळाडूंना म्हणून आणि चांगल्या सुविधा जर मिळत असतील तर हा नक्कीच स्तुत्य उपक्रम आहे आणि त्याला आमचं वेलकम आहे. खेळाडू म्हणून मला नक्कीच असं वाटतं की आत्ता आपल्या खेळाडूंना जी गरज आहे अत्याधुनिक स्टेडियमची, तर असं स्टेडियम जर उभं राहिलं तर नक्कीच चांगलं आहे त्यासाठी. अगदी बरोबर. आपण या विषयावर समीरजी मासोळकर यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. सर, जे अण्णासाहेब मगर स्टेडियम आहे त्याचा आता पुनर्विकास होतो आहे, ते आता वापरण्यास योग्य नाही, बंद करण्यात आलेलं आहे. क्रीडाप्रेमींची किंवा खेळाडूंची अशी मागणी आहे की त्याचा पुनर्विकास होऊन ते पुन्हा खेळाडूंसाठी खुलं केलं जावं, यावर तुमची काय भूमिका आहे? 92 हे स्टेडियम आपल्या महानगरपालिकेच्या ताब्यात आलं. एक काळी कामगार कल्याणने अतिशय सुंदर व चांगलं स्टेडियम त्या भागात कामगारांसाठी किंवा पिंपरी चिंचवडच्या खेळाडूंसाठी बांधलं होतं. 50 मीटर स्विमिंग टँक असलेलं एकमेव तलाव जो पिंपरी चिंचवडमधला आहे तो फक्त अण्णासाहेब मगर स्टेडियमला आहे. तर आता ताईंचा काही विरोध असेल, ताईंचा प्रोजेक्टला विरोध नाही आहे, पण त्यांचा जो करार झाला होता त्याच्याबद्दल ते काय तर संबंधित अधिकारी असतील, आयुक्त असतील, त्याबद्दल आपण मार्ग काढूच. पण माझी एक विनंती राहीन त्यांना की या प्रोजेक्टला विरोध करू नका, कारण ह्या प्रोजेक्टवर अनेक खेळाडूंचं जसं आयुष्य व्हायला गेलं आहे, 27-28 वर्ष इथं काही सुविधा आपल्याला करता आल्या नाही, त्यापुढे आमचं चांगल्या सुविधा द्यायचं, एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्टेडियम भेटायचं, इथं भविष्यात चांगली पिढी घडेल, एवढंच या ठिकाणी मी बोलतो. समीरजी, आपण जे म्हणाला प्रकल्पाला विरोध, प्रकल्पाला विरोध करण्याचा प्रश्न येत नाही. भूमिका अशी आहे की जो कराराची पूर्तता झालेली नाही, अंमलबजावणी झालेली नाही, ही अंमलबजावणी व्हावी, ह्या जागांचं हस्तांतरण जे राहिलेलं आहे, ही प्रक्रिया ही कामगार कल्याण मंडळाला हस्तांतरित करण्यात याव्यात ह्या जागा, आणि त्यानंतर महापालिकेने पुनर्विकासाचा आराखडा राबवावा. तोपर्यंत जर राबवला तर ॲज ऑन टुडे ही जागा डिस्प्युटेड आहे, मालकी वादातीत आहे, कारण कराराची पूर्तता झालेली नाही. त्यामुळे आमचं असं म्हणणं आहे की आज ही मालकी वादातीत आहे. जोपर्यंत तुम्ही करार पूर्ण करत नाही तोपर्यंत तुम्ही फ्री होल्ड नाही आहे स्टेडियमच्या बाबतीतचा विकास करण्यासाठी. तुम्ही फ्री होल्ड व्हायचं असेल तर तुम्हाला आमची करार आमचा पूर्ण करावा लागेल, आमच्या जागा आम्हाला हस्तांतरित कराव्या लागतील, आणि मग तुम्ही फ्री होल्ड व्हाल, मग तुम्ही त्याच्या निविदा मागवा, मग तुम्ही तिथं आराखडा करा, मग तुम्ही आर्किटेक्ट अपॉइंट करा. आमचा काही विरोध नसणार आहे, पण तत्पूर्वी ह्या मिनिटाला आमचा विरोध आहे. जोपर्यंत आमच्या कराराची पूर्तता होत नाही, हस्तांतर आमच्या जमिनींचं आम्हाला होत नाही, तोपर्यंत महापालिका ह्या जागेवर कुठल्याही प्रकारची निविदा, आर्किटेक्ट अपॉइंट करणं किंवा बजेट मंजूर करणं स्थायी समितीमध्ये, अशा कुठल्याही प्रक्रिया टेक्निकली करू शकत नाही असं माझं म्हणणं आहे, ज्या ऑलरेडी महापालिकेने चालू केलेल्या आहेत. हा टेक्निकली पार्ट आहे. हे करण्यासाठी माझं असं म्हणणं आहे की जर आम्हाला हे सगळं थांबवायचं असेल, समीरजी मी आपल्याला आवाहन करते की ह्या सगळ्या प्रक्रिया तुम्ही ताबडतोब आजच्याच थांबवा. मी आयुक्तांना पण भेटून परवा विनंती केली आहे की तुम्ही ताबडतोब ह्या सगळ्या प्रक्रिया तुमच्या बाजूच्या थांबवा, ज्या आत्ता बेकायदेशीर आहेत. आधी ही हस्तांतरणाची प्रक्रिया पूर्ण करा, तोपर्यंत हे बेकायदेशीर आहे. हस्तांतर पूर्ण झालं तर हे कायदेशीर होऊ शकतं तुमचा विषय, ते करून तुम्ही काम चालू करा. आणि तसं जर नाही झालं तर मग आम्हाला न्यायालयात जावं लागेल असं मी म्हटलंय. मी आपलावाचे जे संपादक आहेत मिलिंद वैद्य सर, ज्यांचा की 35 वर्षांचा तगडा अनुभव आहे पिंपरी चिंचवडचा, त्यांचा बारीक अभ्यास आहे. सर, 28 एकर जमीन 27 वर्षांपूर्वी 1992 महापालिकेकडे हस्तांतरित करण्यात आली, आणि जे काही महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाबरोबर जो करार झालेला होता तो पूर्णत्वास गेला नाही, हे नेमकं का घडलं, कसं घडलं, कसं पाहता आपण? निश्चित आता कायद्याची बाजू म्हटली आणि जो करार झालेला आहे त्याची जर पूर्तता झाली नाही तर ती तो कायदा किंवा तो जो काही करार असतो तो पूर्ण होऊ शकत नाही, तो पूर्णत्वास जात नाही, हे अगदी बरोबर आहे.
पण मला याच्यात दुसरी गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की कामगार कल्याण मंडळ 27 वर्षे गप्प का बसले? जो विषय इतका संवेदनशील आहे उद्योगनगरीच्या दृष्टिकोनातनं, कामगारांच्या दृष्टिकोनातनं हा अतिशय संवेदनशील विषय होता, एवढी मोठी तुमची प्रॉपर्टी तुमच्या हातातनं गेली आणि त्याला पर्याय म्हणून तुम्हाला जे जो पाठपुरावा त्यासाठी करायला पाहिजे होता तो केला गेला नाही. आज 27 वर्षानंतर ज्यावेळेस त्या जागेचं पुनर्निर्माण व्हायला लागलं त्यावेळेस तुम्ही ह्या गोष्टी सगळ्या पुढे येत आहेत आणि त्याच्यावरती हे करतात. हा मला असं वाटतं की याचं कुठेतरी जो काही रेंगाळलं, हे सगळं जे काही रेंगाळलं किंवा याच्यावरती जो निष्काळजीपणा जो कामगार कल्याण मंडळाकडनं दाखवला गेला असं मला म्हणावं, असं स्पष्टपणे म्हणावं असं वाटतंय. तर याच्याबद्दल तुम्ही जरा मला स्पष्ट करावं. खूप चांगल्या विषयाला मिलिंदजी आपण हात घातलाय, परंतु असं झालेलं नाही आहे, दुर्लक्षपणा कामगार कल्याण मंडळाकडनं झालेला नाही. 1993 पासूनचा जो पत्रव्यवहार महानगरपालिकेशी झालेला आहे, आयुक्तांचा, कामगार मंत्र्यांचा, शासनाचा, महानगरपालिकेने आम्हाला जी पत्राद्वारे उत्तरं दिलेली आहेत, वेळोवेळी बैठका घेतलेल्या आहेत, आम्हाला वेळोवेळी 5-6 वेळेस जागा दाखवलेल्या आहेत, ह्या सगळ्या प्रक्रिया गेल्या अनेक वर्षामध्ये चालू होत्या. आत्तापर्यंत 2018 पण माझ्याकडे एक शेवटचं पत्र आहे महानगरपालिकेचं गेल्या वर्षीचं, की आम्ही तुम्हाला हे जागा दिलेल्या आहेत, ह्या उर्वरित जागा आम्ही तुम्हाला देण्याची कार्यवाही चालू आहे. तेव्हा मी त्यांना म्हटलं कार्यवाही अजून 27 वर्षे झाली, अजून 27 वर्षे जर भांडायचं असेल तर आम्हाला तेवढी क्षमता निर्माण करावी लागेल. पण हे का भांडण करायचं आहे? आमचा जो एंड युजर आहे हा कामगार आहे, महापालिकेचा नागरिक आहे, जो आमच्याकडे कामगार कल्याण निधी भरतो, जो महापालिकेला सुद्धा कर भरतो, असा हा दुहेरी कर भरणारा जो नागरिक आहे, ह्या नागरिकच ह्याचा एंड युजर आहे, उपभोक्ता आहे. त्यासाठी महानगरपालिका किंवा कामगार कल्याण मंडळ ह्याच्यामध्ये वाद होणं अपेक्षितच नाही आहे. रादर महानगरपालिका वेगवेगळ्या तुम्ही बघा, पिंपरी चिंचवड महानगरपालिका सोडून इतर ज्या महानगरपालिका आहेत ह्या राज्य शासनाचा, केंद्र शासनाच्या योजना आपल्या भागामध्ये आणायला आणि फंड्स आणायला प्रयत्नपूर्वक काम करतात. आमच्या महानगरपालिकेकडे भरपूर पैसा असल्यामुळे आमच्या महानगरपालिकेला त्याची गरज आहे असं मला समीरजी वाटत नाही, तुमचं बजेट खूप तगडं आहे. परंतु जर आज एवढा निधी जर कामगार कल्याण मंडळाकडून जर येणार असता तर महापालिकेने ह्याचं स्वागत करायला हवं होतं असं मी पुन्हा एकदा नमूद करते. आणि तुम्ही जे म्हणताय तसं दुर्लक्ष महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाकडनं झालेलं नाही आहे. वेळोवेळी गेल्या वर्षीसुद्धा आंदोलनाचा इशारा मी दिला होता, न्यायालयीन लढाईचा इशारा आपण सगळ्या कामगारांना घेऊन आम्ही दिला होता. 2005 शहरातल्या 50 कामगार संघटना एकत्र येऊन, 50 कामगार संघटना एकत्र येऊन आपण ह्या कराराची पूर्तता करण्याची मागणी केली होती. गेल्या वर्षी आम्ही न्यायालयीन दाद मागू म्हणून सांगितलं होतं, तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं कार्यवाही चालू आहे. आम्ही थोडासा उठाव केला की म्हणतात कार्यवाही चालू आहे, मग एखादी मीटिंग बोलवतात 3 महिन्यांनी, मग एखाद्या 2 जागा दाखवल्या जातात. आम्ही आपलं आशेवर, कारण महापालिका पण आमचीच आहे, आम्हाला त्यांच्याशी भांडण करायचं नाही आहे, त्यामुळे आपलं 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 समजून आम्हालाच त्यांनी वाईट टाकण्याचा प्रकार झालेला आहे. आणि आज पण आम्ही न्यायाच्या प्रतीक्षेत आहोत. आणि तुम्ही म्हणताय की आत्ता हे पुनर्विकासाचा आराखडा झाला म्हणून आम्ही जागे झालो का? मिलिंदजी, असं अजिबात नाही आहे. एवढाच विषय आहे की आजचा हा पुनर्विकासनाची जी प्रक्रिया आपण करताय समीरजी, केशवजी, महानगरपालिकेमध्ये, ही पूर्णपणे बेकायदेशीर आहे असं माझं पुन्हा एकदा मी पुनरुच्चार करते. नाही नाही, आता मला तेच म्हणायचं की जी ही जर भूमी, ही सगळी जर प्रक्रिया बेकायदेशीर आहे तुमचं म्हणणं आहे, तर याला न्यायालयीन लढ्याशिवाय दुसरा पर्याय नाही. तुम्ही रस्त्यावर कितीही आंदोलन केले तर मला वाटत नाही याच्यावरती काही निर्णय होऊ शकतो. या बाबतीत आणखी जास्त सत्ताधारी पक्षाचे नगरसेवक इथं आहेत आणि ते कामगार नेते पण आहेत, तेव्हा आपण केशवजींना विचारू. केशवराव घोळवे, तुम्ही मला याच्यामध्ये नेमकं सांगा की आत्ता महापालिकेची नेमकी भूमिका काय? आपला आवाजमध्ये मी सर्वप्रथम या ठिकाणी स्वागत करतो की कामगार कल्याण मंडळाच्या या जागेच्या आणि वास्तूच्या अनुषंगाने पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि कामगार कल्याण मंडळ यांचा जो 1992 करार झालेला आहे, जवळपास 27 वर्षांचा हा करार, परंतु त्याची प्रभावशाली अंमलबजावणी झालेली नाही, त्यामुळे हा प्रश्न खऱ्या अर्थाने ऐरणीवर आलेला आहे. सरांनी आत्ताच सांगितलं की या घटनेला दोन्हीही जबाबदार असतात, कोणीही एकटा नसतो, परंतु प्रशासकीय यंत्रणेचा हलगर्जीपणा असेल पण तरीसुद्धा आजच्या रोजी ज्यावेळेस आपण त्या ठिकाणी पुनर्विकास त्या ठिकाणी करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे, अशावेळी त्या ठिकाणी
कायदेशीर दृष्टिकोनातून तांत्रिक दृष्टिकोनातून आपण या विषयाकडे पाहणं नितांत गरजेचं आहे. पिंपरी चिंचवड शहर हे औद्योगिकदृष्ट्या आणि कामगार नगरी म्हणून आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रसिद्ध झालेलं आहे. या ठिकाणी या शहराची लोकसंख्या जवळपास 25 लाख क्रॉस झालेली आहे. हे शहर खऱ्या अर्थाने कामगार नगरी म्हणून आणि कामगारांच्या घामाच्या आणि कामगारांच्या कष्टाच्या जीवावर उभा राहिलेलं आहे. कामगारांच्या संदर्भातली ही जी वास्तू किंवा ही जी जागा कामगारांच्या हक्काची होती, तर मला असं वाटतं की त्या कराराचा आदरपूर्वक सन्मान करावा आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून प्रशासकीय यंत्रणा असतील आमच्यासारखे लोकप्रतिनिधी म्हणून सर्वांनी याकडे सकारात्मक पाहून खऱ्या अर्थाने लवकरात लवकर त्या कराराची अंमलबजावणी करावी, त्यावर भर देण्यात यावा असं मला या ठिकाणी वाटतं. त्यानुसार ह्या शहरामध्ये कामगारांच्या सोयीच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या ठिकाणी त्यांना भूखंड देता येतील, कारण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये प्रत्येक प्रभागामध्ये विविध कारणांनी अनेक भूखंड आरक्षित आहेत, त्यापैकी ह्या भूखंडांची त्यापैकीच त्याची पाहणी करून त्याच्यामध्ये ट्रायपार्टाईट कमिटी कशी नेमता येईल, कामगार कल्याण मंडळ असेल, त्याचबरोबर महानगरपालिका असेल आणि लोकप्रतिनिधी, अशी ट्रायपार्टाईट कमिटी नेमून त्यांच्या येणे लवकरात लवकर हा प्रश्न मिटवावा. हा प्रश्न जर मिटवला गेला नाही आणि असाच रेटण्याचा प्रयत्न जर झाला तर नक्कीच उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल होऊ शकते. या शहरामधला प्रचंड मोठ्या प्रमाणात जो कामगार वर्ग आहे हा मोठ्या प्रमाणात नाराज होऊ शकतो. कामगार कल्याण मंडळ असेल, प्रशासकीय यंत्रणासुद्धा अननेसेसरी त्यांची बदनामी होऊ शकते. ते जर टाळायचं असेल तर आपण समन्वयाने सकारात्मकतेने हा तोडगा काढणं नितांत गरजेचं आहे. आणि खऱ्या अर्थाने कामगार वर्ग, कष्टकरी वर्ग हा काम करून त्या ठिकाणी तो पिचलेला आहे आणि त्याच्या न्याय हक्काच्या ज्या गोष्टी शासनाने आणलेल्या आहेत तर त्यांना त्या मिळाल्या पाहिजेत. 27 वर्षे मिळाल्या नाहीत हे खरोखरच त्यामुळं कामगारांचं, त्यांच्या परिवाराचं खऱ्या अर्थाने सामाजिक, कौटुंबिक, शारीरिक, आध्यात्मिक आणि सर्वच प्रकारे त्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. कामगारांच्या सर्वांगीण विकासासाठी महाराष्ट्र राज्य कामगार कल्याण मंडळ त्यांना केंद्रबिंदू मानून काम करत आलेलं आहे. त्यांच्यासाठी अनेक योजना कामगार कल्याण मंडळ अविरतपणे राबवत असतं. तर हे 27 वर्ष तरी गेलीच, पण किंबहुना यापुढं तरी त्याला विलंब होता कामा नये. आणि खऱ्या अर्थाने एक कामगार प्रतिनिधी म्हणून, त्याचबरोबर महानगरपालिकेचा प्रतिनिधी म्हणून सुद्धा माझी त्या ठिकाणी अतिशय सकारात्मकपणे त्या ठिकाणी भूमिका असणार आहे. आणि पुढील काळात हा प्रश्न लवकरात लवकर कसा सोडवला गेला पाहिजे, ताईंनी आता जे सांगितलं की हा विषय अनेक लोकप्रतिनिधींना माहीत नाही, नगरसेवकांना असेल किंवा आणखीन इतर मंडळींना माहीत नसेल, तर मला असं वाटतं की या माध्यमातून हा विषय खऱ्या अर्थाने माहीत झालेला आहे. तर समीरजी, मला असं वाटतं आपली लवकरच महासभा पण आता परवा आलेली आहे 20 तारखेला. मला असं वाटतं मी सत्तारूढ पक्षनेते एकनाथजी पवार, ते सुद्धा कामगार प्रतिनिधी म्हणून त्यांची शहरामध्ये ओळख आहे, नामदेवजी ढाके आहेत, माऊली थोरात आहेत, माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्तासुद्धा कामगार प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी आहे, समीरजींसारखे आहेत की ज्यांनी सामाजिक कार्यामधून काम करून, परंतु कामगारांच्या बहुल वसाहतीमध्ये खऱ्या अर्थाने ते लहानाचे मोठे झालेले आहेत. कामगारांच्या व्यथा, प्रश्न, समस्या, अडी अडचणी हेच त्यांना चांगल्या पद्धतीचे माहिती आहेत. तर आम्ही सर्वजण मिळून ह्या प्रश्नावर खऱ्या अर्थाने लवकरात लवकर हा प्रश्न सुटण्याच्या अनुषंगाने आणि विन विन सिच्युएशनने सुटण्याच्या अनुषंगाने आम्ही त्याच्याकडे पाहू आणि ह्या शहरामधला तमाम कामगार वर्ग जो आहे ह्यांना न्याय द्यायचं कसं काम करता येईल त्या अनुषंगाने प्रयत्नशील राहू असं मला वाटतं. खरं तर या विषयाच्या अनुषंगाने अनेक कामगारांचे जे प्रश्न आहेत ते देखील या ठिकाणी निर्माण झालेले आहेत, या ठिकाणी चर्चेला आलेले आहेत. माझ्यासोबत सामाजिक कार्यकर्ते मारुतीजी भापकर आहेत, त्यांना काय वाटते जाणून घेणार आहोत. सर, 27 वर्ष झाली, 28 एकर जागा ही महापालिकेकडे कामगार मंडळाच्या वतीनं देण्यात आलेली आहेत, करार झालेला आहे 1992 मध्ये. 27 वर्षामध्ये राजकारणी मंडळींची ही अनास्था आहे, प्रशासनाची दिरंगाई आहे, कसं पाहता याकडे तुम्ही? खरं तर पिंपरी चिंचवड नगरी कामगारांची नगरी म्हणून सुपरिचित आहे आणि या शहरामध्ये जवळपास 5,000 पेक्षा अधिक लहान मोठे कारखाने या शहरात आले
आणि महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण भारतामधील लोक या शहरामध्ये आले, इथं नोकरीच्या निमित्तानं आले आणि या शहराचं नागरीकरण राज्यामध्ये सगळ्यात अधिक जलद गतीने नागरीकरण होणारं शहर म्हणून पिंपरी चिंचवड शहराचं नावलौकिक आहे. अशा स्थितीमध्ये ह्या कामगार नगरीची आजची कामगारांची अवस्था काय आहे, तर औद्योगिक भूखंडाचे निवासी आणि व्यापारीकरण करण्याचा निर्णय महानगरपालिकेच्या स्तरावरती झाला. या शहरात हे शहर झटपट डेव्हलप व्हावं, कामगारांना सुविधा मिळाव्या म्हणून इथल्या कैलासवासी अण्णासाहेब मगरांच्या काळात, त्याच्या अगोदरच्या काळात या शहरामधल्या जे मूळ भूमिपुत्र आहेत त्यांच्या जमिनी कवडी मोलदाराने MIDCच्या माध्यमातून, प्राधिकरणाच्या माध्यमातून घेण्यात आल्या. कशाकरता घेण्यात आल्या, तर इथल्या उद्योगाला चालना मिळावी म्हणून उद्योगपतींना त्या जमिनी देण्यात आल्या. प्राधिकरण म्हणजे इथल्या कामगारांना स्वस्त दरात ना नफा ना तोटा तत्वावरती त्यांना घरं उपलब्ध करून द्यावेत या उद्देशाने ते सगळं करण्यात आलं. परंतु प्रत्यक्षात औद्योगिक भूखंडाचं निवासी आणि व्यापारीकरण करून इथल्या ज्या जमिनीला सोन्याचा भाव आला त्याच्यावरती डोळा ठेवून काम करणारी राजकारणातली मंडळी, बिल्डर मंडळी, राजकीय मंडळी यांनी अशा प्रकारचा तो एक निर्णय घेतला. आता 27 वर्षापूर्वी हा कामगार कल्याण मंडळाच्या माध्यमातून जी जागा त्यांची होती तिथं स्टेडियम कैलासवासी अण्णासाहेबांच्या नावाने स्टेडियम होतं. आम्ही त्या ठिकाणी महानगरपालिकेचे विद्यार्थी असताना अनेक उपक्रमासाठी तिथं गेलो. परंतु ते जे काही स्टेडियम आहे त्या संदर्भात महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ त्याचप्रमाणे ESI या माध्यमातून या शहरातल्या कामगारांना आजपर्यंत जे आहेत, पूर्वी होते भरपूर प्रमाणात, आजपर्यंत आहेत. काय मिळालं कामाला कामगारांना, तर कामगारांना धतुरा मिळाला. धतुरा काही केलं नाही. ESIच्या माध्यमातून मोहननगरला हॉस्पिटल आहे, कुठल्याही प्रकारे कामगारांवरती उपचार होत नाही, त्यांना सुविधा मिळत नाहीत, दर्जेदार डॉक्टर्स नाहीत, तिथं रहिवासी डॉक्टर पाहिजेत त्याची आवश्यकता आहे ते नाही. मागचं सरकार होतं तेही म्हणले मॉडेल हॉस्पिटल करू, आत्ताचं म्हणले त्यांना काय मिळलं नाही. कामगार कल्याण मंडळाच्या माध्यमातून सुद्धा कामगारांचा पैसा घेतला जातो. हे अण्णासाहेब मगर स्टेडियम केलं हे बरोबर आहे, परंतु जे उपक्रम आहेत ते कितके कामगारांपर्यंत पोहोचले, तर माझं स्पष्ट मत आहे, मी बी कामगाराचाच मुलगा आहे, माझे वडील टेल्कोला होते, मी कामगार चळवळीतलाच आहे, काही नाही झालं. आणि म्हणून या ठिकाणी ही जी काही हा जो करारनामा आहे 92चा आणि अण्णासाहेब मगर स्टेडियमची जी काही जागा आहे ती जवळपास 31 एकर जागा आहे. 31 एकर जागेची शेकडो करोडोमध्ये किंमत आहे. ती जागा 92 करारनाम्यानुसार महापालिकेला वर्ग झालेली आहे आणि जे काही करारनाम्यानुसार कल्याण मंडळाला 5 जागा द्यायच्या, 1 कोटी रुपये द्यायच्या असं काय ठरलेलं आहे. तर ही जी काय आहे ही सुद्धा जागा करोडो रुपयाची आहे. प्रकल्प आता मासुळकरजी सांगतील की हा प्रकल्प 200-300 कोटीपेक्षा अधिक रकमेचा असू शकतो. आता हे सगळं आर्थिक गणित आहे याच्यामागे खूप मोठ्या प्रमाणात. आमचं म्हणणं आहे याच्यामध्ये की ह्या सगळ्या व्यवहारामध्ये जी महापालिका प्रकल्प करणार आहे तो प्रकल्प स्वागतार्ह आहे. तिथं क्रिकेटचं स्टेडियम होणार आहे, फुटबॉलचं स्टेडियम होणार आहे, इतरही समाज उपयोग सगळे उपक्रम तिथं करतायत, आम्ही ते पाहिलं काल, त्याचं स्वागत आहे, त्याच्याबद्दल त्याला आमचा विरोध नाही. किंवा कामगार कल्याण मंडळाच्या माध्यमातून 5 ठिकाणी कामगारांसाठी विविध उपयोगी येणाऱ्या वास्तू तिथे उभारून त्या ठिकाणी ते प्रकल्प होणार आहे. परंतु त्यामध्ये पारदर्शकता, स्वच्छ कारभार आणि समाज 100% ज्या उद्देशाने आपण काम करतो आहे त्या उद्देशाची उद्दिष्टपूर्ती हे होणं तितकंच क्रमप्राप्त आहे. आणि ते होत असताना मला असं वाटतं आहे की हा जो प्रकल्प आहे हा प्रकल्प आत्ता महापालिकेच्या माध्यमातून निविदा प्रक्रिया वगैरे जे चाललेल्या आहेत त्याच्यामध्ये तो BOT किंवा PPP तत्वावरती जर केला तर 100% त्यामध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा होणार, करोडो रुपयाचे व्यवहार होणार. आणि म्हणून आमचं असं म्हणणं आहे त्याच्यामध्ये, माझी स्पष्ट सूचना आहे, समीरजी आहेत, तुम्हाला लोकांच्या सेवेकरताच हे सगळं करायचं आहे, कामगारांच्या सेवेसाठीच हे सगळं करायचं आहे. तर तुम्ही हे प्रकल्प एकाच वेळी सगळे करण्याऐवजी PPP किंवा BOT कोणाचा तरी घाशात घालण्यापेक्षा संपूर्णतः महापालिकेची त्याच्यामध्ये मालकी राहिली पाहिजे आणि त्याचे 2-4 टप्पे पाडा. एक एक टप्पा करून जर ते विकसित केलं तर 4-5 वर्षात जरी ते प्रकल्प पूर्ण झाले
तरी त्याच्यामध्ये महानगरपालिकेची कायम मालकी राहील, नाही तर बी ओ टी तत्वावरती आणि पी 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 तत्वावरती हे प्रकल्प विकसित करताना महापालिकेचे पदाधिकारी, महापालिकेचे आयुक्त, महापालिकेचे अधिकारी सगळे कशा प्रकारे त्याच्यावरती धंदा करतात, पैसे कमावतात, खिशात पैसे घालतात, ते करोडोत व्यवहार असतात हे सगळं आम्हाला माहिती आहे. खरं तर हा जो 92 करार आहे हा करारनामा झालेला असताना तिथं 5 जागा द्यायच्या, 1 कोटी रुपये द्यायचे आणि मग पुढचं कारवाई व्हायला पाहिजे. परंतु महानगरपालिकेने त्या ठिकाणी तिथं विठ्ठलनगरची झोपडपट्टी प्रकल्प त्या ठिकाणी उभा केला आहे 7 एकर जागेवरती आणि उर्वरित 24 एकर मला वाटतं जागा आत्ता आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळे प्रकल्प होणार आहेत आणि त्याची निविदा प्रक्रिया आणि त्याचं प्रेझेंटेशन आणि हे सगळं सुरू केलेलं आहे. तर यांची मेंदू खराब झालेत महापालिकेच्या अधिकाऱ्यांचे आणि आयुक्तांचे, यांची अक्कल काम कसं करतात हे. असं खरं तर यांच्यावरती 420 गुन्हा दाखल होऊ शकतो, फौजदारी कारवाई होऊ शकते, अशा प्रकारचे प्रकल्प ते पुढं नेत आहेत. ही अतिशय गंभीर बाब आहे. पहिल्यांदा या हे जो करारनामा आहे याच्यामध्ये जे काही निर्णय व्हायचेत ते सगळे निर्णय झाले पाहिजेत आणि ते निर्णय झाल्यानंतर तो प्रकल्प पी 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 तत्वावर करणार, बी ओ टी करणार का महापालिका करणार, महापालिका करणार असून तर त्याच्यामध्ये महापालिका कसा निधी खर्च करणार, किती टप्प्यात काम करणार, कल्याण मंडळाला 5 जागा मिळाल्यानंतर त्या 5 जागा काय तिथं कल्याण मंडळ करणार नक्की, 1 करोड रुपये कल्याण मंडळाला मिळलेत, उर्वरित रक्कम त्याला जे डेव्हलप करायचे ते कशा पद्धतीने तिथं का प्रकल्प उभे करणार, त्याचा शहरातल्या नागरिकांना कामगारांना कसा उपयोग होणार, त्याच्यावर कंट्रोल कोणाचा असणार, त्याचं जे काय इन्कम सोर्स कल्याण मंडळाला मिळाल्यानंतर इथं काय लोकांना त्याचा उपयोग होणार, ह्या सगळ्या बाबी यातनं स्पष्ट झाल्या पाहिजेत. इथं समीर माझे मित्र आहेत मासुलकरजी आणि ताई आमच्या ज्येष्ठ आहेत आणि आम्ही त्यांना सुरुवातीपासून ओळखतो. इकडं महापालिकेत सत्ता असणारे केशवजी कामगार नेते आहेत, ते इथं आहेत आणि आता यांची सत्ता आली, पूर्वी त्यांची होती. राज्यात यांची सत्ता आहे आणि महापालिकेत यांची सत्ता आहे आणि हे दोन्ही सत्ते वाजताना अगोदर सत्ता होती 15 वर्षे त्यावेळी यांच्या कामगारांना आम्ही न्याय मागत होतो. आत्ता यांची 5 वर्षे मोदींच्या काळात होती, आता पुन्हा 5 वर्षे आलेत. कामगारांचं काही नाही खरं, कामगार उद्ध्वस्त आला आहे, 80-80 दिवस कामगार आंदोलनं करतो आहे. त्यामुळं माझं अगदी स्पष्ट म्हणणं आहे की हा आम्ही आमची मैत्री, आमचे संबंध, आमचे स्नेह सगळ्यांचे आहे तसे आहेत, परंतु आज आपण ज्या चर्चेला बसलो आहे ती अगदी स्पष्ट भूमिका असली पाहिजे आणि त्यामध्ये 100% पारदर्शकतेने हे सगळे व्यवहार झाले पाहिजेत आणि त्याच्यामध्ये 100% कामगार सेवा, जनसेवा हा 100% उद्देश असला पाहिजे. कामगारांचं कल्याणच झालं पाहिजे, त्यातनं स्वतःचं कल्याण नाही झालं पाहिजे. अगदी अशी सूचना माझी महापालिकेच्या प्रतिनिधींना पण आहे आणि कामगार कल्याण मंडळाच्या प्रतिनिधींना देखील माझी अगदी स्पष्ट सूचना आहे. अन्यथा याच्यामध्ये जो घोळ करायचा प्रयत्न करेल ती का महापालिकेचे पदाधिकारी असू द्यात नाही तर कल्याण मंडळाचे लोक असू द्या, त्यांच्या विरोधात आम्ही अगदी स्पष्टपणे सगळी लढायला आम्ही सज्ज राहणार आहोत. ह्या प्रकल्पांना, महापालिकेच्याही प्रकल्पाला आणि उद्देशाला माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत आणि कामगार कल्याण मंडळाच्याही उद्देशाला माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत आणि चांगलं काम तुम्ही करणार असेल तर तुमच्यातला म्हणून सर्वतोपरी सहकार्य करण्याचं काम मी करेल. खरं तर या विषयाच्या निमित्ताने मारुतीजी भापकर यांनी अनेक मुद्द्यांना या ठिकाणी हात घातला. महापालिका त्याचबरोबर कामगार मंडळ आहे, त्यांच्यावरती देखील त्यांनी तिखट शब्दात येऊन त्यांच्यावरती जे काही त्यांच्याकडून ज्या गोष्टी कामगारांसाठी होणं अपेक्षित आहे त्या झाल्या नाही त्याबद्दलही त्यांनी या ठिकाणी मत व्यक्त केलेलं आहे. सर, आपण या सर्व विषयाकडे कसं पाहता? सर्वप्रथम मी हे सांगू इच्छितो की एखाद्या शहराच्या फायद्यासाठी, चांगल्या गोष्टीसाठी विविध क्षेत्रातील लोक एकत्र येतात. वास्तविक भारतीताई आम्ही गुणवंत कामगार परिषदमधून, मारुतराव सामाजिक कार्यमधून हे लोकप्रतिनिधी म्हणून आणि तसंच हे सगळे मंडळी एखाद्या चांगल्या विषयासाठी एकत्र येतात, याचाच अर्थ आम्ही असं समजतो की कदाचित ताई आपला अर्धा विजय झालेला आहे आणि आवाज आपल्यासोबत आहे, त्यामुळे जास्त आपल्याला विचार करायचं कारण नाही. मुळात प्रश्न असा आहे की गेली 27 वर्ष हे जे बनवाबनवीचा खेळ महानगरपालिकाकडनं कामगार कल्याण मंडळासाठी होतोय, तर वास्तविक या चर्चेमध्ये नगरपालिकाचा मुख्य अधिकारी नाही आहे आणि कामगार कल्याण मंडळाचा पण मुख्य अधिकारी नाही आहे.
आम्ही जे लोक आलेलो आहोत, आम्ही जे मंडळी मान्यवर मंडळी आहे, हे सगळे मान्यवर मंडळी आम्ही जे आलेलो आहोत ते फक्त शहराच्या विकासाच्या दृष्टीने आम्ही आलेलो आहोत. याच्यात आमचा कुणाचाही स्वार्थ नाही आहे. असं नाही की मारुती भापकरने म्हटल्यानंतर मारुती भापकरला फ्री कबड्डी खेळायला मिळेल असं काही नाही. सगळं आहे हे जे आम्ही ज्या मंडळी आलेलो आहोत ते पूर्णपणे आम्ही शहराचा विकास हा एक दृष्टिकोन डोळ्यापुढे ठेवलेला आहे. आणि या शहराच्या विकासासाठी हे विविध क्षेत्रातील मंडळी जेव्हा एकत्र येतात तेव्हा निश्चितच या संपूर्ण लोकांचा पाठबळ त्या गोष्टीला मिळतं. आणि पाठबळ एकदा मिळालं की आम्ही आमचं ध्येय लवकर साध्य करू शकतो. दुसरा मुद्दा असा आहे की आतापर्यंत महानगरपालिका आयुक्त 92 पासून आतापर्यंत जेवढे आयुक्त आलेले आहेत त्या एकाही आयुक्ताला ही सद्बुद्धी सुचली नाही की आपण केलेल्या कराराची पूर्तता करावी. मग याचा अर्थ आयुक्तांनी आतापर्यंत काय केलेलं आहे? जसं मारुतीरावने सांगितल्याप्रमाणे फक्त त्यांनी काय देवाणघेवाणच केली की काय, असा एक प्रश्न निर्माण व्हायला लागलेला आहे की ज्या नॉर्मल गोष्टी आहे. पिंपरी चिंचवडमध्ये नगरपालिकेला आयुक्त आल्यानंतर पिंपरी चिंचवड नगरपालिकेचं आयुक्ताचं प्रथम कर्तव्य काय आहे की पिंपरी चिंचवडमध्ये कुठली संख्या जास्त आहे? निश्चितच कामगारांची संख्या जास्त आहे. आणि कामगारांची संख्या जास्त असल्याने कामगारांचे प्रश्न काय आहे याविषयी आम्ही अनेक वेळा, हा तर एक विषय झाला, असे अनेक विषय घेऊन आम्ही वर्षानुवर्ष आयुक्तांसोबत आणि महापौरांना पत्र व्यवहार करतो. पण बापकर साहेब वस्तुस्थिती अशी आहे महानगरपालिकेमधून फक्त परदेशी सरांच्या काळात सोडलं तर कुठल्याही आयुक्ताने कुठल्याही पत्राची आत्तापर्यंत दखल घेतली नाही. हे आमचं पिंपरी चिंचवडचं, पिंपरी चिंचवडच्या कष्टकरी लोकांचं, पिंपरी चिंचवडच्या कामगाराचं हे दुर्दैव म्हणायला पाहिजे. आम्ही कामगाराच्या माध्यमातून अनेक विषय तिथे मांडलेले आहेत. मराठी भाषा संवर्धनासाठी आम्ही सर इतकं 5 वर्ष भांडलो आहे तेव्हा आत्ता कुठंतरी त्यांनी ते संवर्धनाच्या नावाखाली 1-2 मिटिंगा घेतल्या, त्याही फक्त 0 याच्यावर. त्या लोकांना साधं मागच्या मिटिंगचं प्रोसिडिंग पुढे आणायचं याचंसुद्धा ज्ञात नाही आहे. म्हणजे मी संपूर्ण हे दोष मी माझ्या नगरसेवकाला महापौराला देत नाही कारण ते आमच्यातलेच आहे आणि त्यांना जसं फिडिंग मिळते त्याप्रमाणे ते काम करतात. मी संपूर्ण दोष ही यंत्रणा, शासकीय यंत्रणा आणि आयुक्तांना दोष देतो की त्यांनी अगदी म्हणजे कुठलंही काम न करता जे त्यांना हवं तेवढंच ते काम करतात. मग त्यामध्ये कोण भरडल्या जाते, कोणाचं काय नुकसान होते, कोणाचं काय होते हे ते बघत नाही. तर यानंतरसुद्धा मी महाराष्ट्र शासनाला अशी विनंती करेल या माध्यमातून की जो कोणी तुम्ही आयुक्त इथं नेमाल तो कामगाराच्या हिताचा नेमावा. म्हणजे निश्चितच उद्याचा कामगार इथं असणारा एक आनंदी राहील, एक चांगल्या सर्व त्याला सुख संपन्नता त्यामध्ये राहील आणि समाधानी राहील. हा एक महत्त्वाचा विषय. फक्त मालकाचा किंवा कंपनीच्या लोकांचा विचार करू नये तर कामगाराच्या हितासाठी जे काही आम्ही एकत्र आलो आहे त्या कामगाराच्या हिताच्या दृष्टीने संपूर्ण लोकांनी, आयुक्तांनी पासून तर संपूर्ण लोकांना गाईडलाईन करावं. आणि जो काही आता प्रश्न निलंबित आहे महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाचा, मी सुरुवातीला पण सांगितलं आहे महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाचा कुठलेही पदाधिकारी नाही, ताई माझी संचालिका आहे, तरीसुद्धा आम्ही आमचा वेळ काढतोय त्यासाठी भांडतोय. जर आयुक्ताने अजूनही याचा विचार केला नाही तर आमच्याकडे 10 व्हॉट्सॲप ग्रुपवर 2000 लोक आहे सर. एका मेसेजमध्ये 1000 लोक आरामात इथे येऊ शकतात. आणि महाराष्ट्राव खरंच तुम्हाला सांगतो वेळ पडली तर आम्ही रस्त्यावर उतरू, आंदोलन करू. ताईने सुद्धा खूप सोपी भाषा वापरली कोर्टाची, ताई या लोकांना कोर्टाची भाषा कळणार नाही यासाठी आपल्याला रस्त्यावर उतरणं भाग आहे. तुमच्या एका मेसेजवर 2000 लोक इथं गोळा होतील. संपूर्ण महाराष्ट्रभर गुणवंत कामगारांचे परिषदेचे लोक आहेत आणि प्रत्येक वेळेस ताईला 100 फोन तरी असतात, आम्हाला 50 फोन असतात की कधी हा प्रश्न तुम्ही काढताय. म्हणजे तुमचा एक प्रश्न सुटला की तुमच्या मार्फत आम्ही दुसऱ्या शहराचा प्रश्न सोडू. तर यासाठी आम्ही फक्त वाट बघत आहोत. एकदा आम्हाला असं काही कळलं की आत्ताही आम्हाला ते मूर्ख बनवत आहे तर आम्ही रस्त्यावर उतरू. आणि रस्त्यावर उतरल्यानंतर जे काय होईल त्याला संपूर्ण जबाबदार आजचा शहराचा आयुक्त असणार आहे, एवढंच माझं म्हणायचं आहे. अहिरराव सर यांनी अतिशय विस्तृतपणे या ठिकाणी आपलं मत मांडलेलं आहे, अनेक मुद्द्यांना आपण देखील हात घातलात. आणि यातून असं निदर्शनास येते की कामगारांचं कल्याण झालं पाहिजे आणि प्रशासनाने व्यवस्थितरित्या जे काही गोष्टी ठरल्या आहेत त्याप्रमाणे काम केलं पाहिजे. भारती मॅडमपासून या चर्चेला सुरुवात झाली होती, आपण पुन्हा भारती मॅडमकडेच येतोय. मॅडम, या चर्चेतून आपण एक मुद्दा नोटीस केलेला असेल की कामगारांचं तर ही
पिंपरी चिंचवड म्हणजे कामगार नगरी आहे, कामगारांचं तर कल्याण झालंच पाहिजे, मात्र या ठिकाणी खेळाडू देखील तयार झाले पाहिजेत, अनेक खेळाडू तयार झाले, तसेच भविष्यातही व्हावी यासाठी जे अण्णासाहेब मगर स्टेडियम आहे ते देखील निर्माण झालं पाहिजे. याला महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाचा जो काही आता आक्षेप घेतला जातोय तो आक्षेप घेतला जाऊ नये असं म्हटलं जाते. तर आपलं देखील याच्यावरती असं आहे की जे करार झालेला आहे 1992 त्या करारानुसार सर्व गोष्टी व्हायला हव्यात. आता सरतेशेवटी आपण काय मत व्यक्त कराल? 1992 जो आपण उल्लेख केला, मी स्वतः 1996 ह्या कामगार कल्याण मंडळाला जागा मिळण्याच्या पाठपुराव्यामध्ये मी स्वतः सहभागी आहे. मी केंद्रीय कामगार कल्याण मंडळाची पण संचालक असताना देखील मी केंद्रापर्यंत सुद्धा हा पाठपुरावा करून लोकनेते शरद पवार साहेबांपर्यंत देखील हा प्रश्न नेला होता. आणि त्यावेळेस मला विशेष उल्लेख करावा असं वाटतो की पिंपरी चिंचवड शहरातल्या 50 संघटना देखील आम्हाला पाठिंबा त्यावेळेस पण दिला होता आणि आजही आहे. मॅडम, या ठिकाणी एक प्रश्न उपस्थित होतो, सर्वांचा तुम्हाला पाठिंबा आहे आणि 27 वर्ष उलटून गेले तरी देखील प्रश्न सुटत नाही, आता देखील बोललं जाते की त्यांना कामगार कल्याण मंडळाला त्या जागा मिळाल्याच पाहिजे, मग अडतंय कुठं? ह्याच्यामध्ये फक्त महापालिकेच्या प्रशासनाची उदासीनता इतकंच मला वाटतं. आणि मी जसं सांगितलं की जाहीरराव माझे सहकारी बोलले की आम्ही आंदोलन वगैरे, मला ते हार्श लँग्वेज जास्त आता वापरायची नव्हती, उग्र स्वरूपाची भाषा, कारण इथं व्यासपीठावर बसलेले सगळे माझे सामाजिक सहकारी आहेत. मी कुठल्याही राजकीय पक्षाची प्रतिनिधी म्हणून इथे नाही आहे आणि इथेही मी कोणाला समजत नाही आहे. हे सर्व माझे सामाजिक आणि कामगार क्षेत्रातले काम करणारे सहकारी आहेत. ह्या सगळ्यांची भूमिका एकंदर लक्षात घेता मला असं वाटतं ह्याच भूमिकेने आम्ही महानगरपालिकेशी वागत आलो की महापालिका आपलीच आहे, आपल्याला न्याय देईल. आपण भांडायचं कोणाशी तर घरातच भांडण आहे आपलं. ह्या घरातल्या भांडणामुळे त्याला थोडा सौम्यपणाची झालर आलेली होती, आजही आहे. अदरवाईज जसं राजाहेरराव बोलले तसं 2000 काय, पिंपरी चिंचवडमधल्या ह्या 50-100 सर्व ज्या संघटना आहेत कामगारांच्या, ह्या एका आवाजाने रस्त्यावर उतरतील, कारण की आमचं प्रमुख जे आहे त्याच्या मागचा उद्देश हा कामगारांचं हित आहे. कुठलीही कामगार संघटना कामगाराच्या हितासाठी रस्त्यावर उतरायला कमी करणार नाही, परंतु अजूनही आम्ही त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो आहे किंवा फोकस करत नाही आहे. आणि न्यायालयीन आम्ही इशारा देतो आहे, इशारा यासाठी की समीरजीं सडके जे सहकारी आहेत महापालिकेमध्ये, केशवजी असतील, समीरजी असतील आणि यांच्या विचारांचे अनेक चांगले लोकप्रतिनिधी महापालिकेमध्ये आहेत, ते हा प्रश्न समजून घेतील अशी मला अजूनही अपेक्षा आहे. की समजून घेतील की जसं राज अहिराव म्हणाले की आमचं वैयक्तिक स्वार्थ याच्यामध्ये कोणाचंच काही नाही आहे, आम्ही आमचं जे भांडण हे कामगार आणि कामगार हितासाठी आहे, शहरातल्या नागरिकांसाठी आहे. ही भूमिका जर प्रत्येकाने समजून घेतली तर इथं पक्षीय पातळीचा कुठलाही प्रश्न येत नाही. सर्व सामाजिक कार्यकर्त्यांच्या भूमिकेतून जर वागले तर महानगरपालिकेचे फक्त समीरजी नाही, फक्त केशवजी नाही, मारुतराव नाही, अनेक सर्वच्या सर्व लोकप्रतिनिधी या प्रश्नामध्ये सहभागी होतील, कारण प्रत्येकाच्या मतदारसंघामध्ये प्रमुख घटक हा कामगारच आहे. माझं पुन्हा एकदा आव्हान आहे ह्या कामगार या घटकालाच प्राधान्य देऊन ह्या प्रश्नाची उकल व्हावी. जो स्टेडियमचा जो प्रकल्प आहे 200 नाही, मी तर म्हणते 2000 कोटींचा प्रकल्प उभा राहावा, कारण मी स्वतः एक खेळाडू आहे, मी खेळाडू संघटक आहे. कामगार कल्याण अण्णासाहेब मगर स्टेडियमवर मी अनेक स्पर्धा घेतलेल्या आहेत, शहरामध्ये मी अनेक स्पर्धा घेतलेल्या आहेत. खेळाडूंना जे इन्फ्रास्ट्रक्चर आवश्यक आहे पिंपरी चिंचवड शहरामध्ये, हे खेदाने सांगावं असं वाटतं की पुणे आणि पिंपरी चिंचवड फक्त 15-20 किलोमीटरचं अंतर असलेला आपला परिसर, तरी देखील आज पुणे शहरामध्ये जे इन्फ्रास्ट्रक्चर खेळाडूंना दिलं जातं, ज्या पद्धतीचे खेळाडू तयार होतात, ते खेळाडू आमच्या महानगरपालिके हद्दीमध्ये तयार होऊ शकत नाही बिकॉज ऑफ इन्फ्रास्ट्रक्चर. आज बानेरसारख्या स्टेडियममध्ये जर आमचे खेळाडू गेले तर भांबवून जातात, त्यांनी तिथल्या जे इक्विपमेंट्स आहेत हे बघितलेली नसतात. आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडे इतका पैसा असताना खेळाडू, आंतरराष्ट्रीय खेळाडू तयार होण्याच्या दृष्टीने पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने प्रयत्न केले पाहिजेत. आणि एक आशेचा किरण असा आहे समीरजी, आपल्या पुढाकाराने, आपल्या वॉर्डामध्ये हा विषय येतो आहे, आपल्या पुढाकाराने, आपणही एक खेळाडू आहात, आपल्या पुढाकाराने हा इतका भव्य प्रकल्प शहरामध्ये उभा राहतो आहे, निश्चितच स्वागतार आहे, परंतु कामगारांच्या मानगुटीवर पाय देऊन नाही. कामगारांचा प्रश्न सोडवा, कामगार कल्याण मंडळाच्या जागा ह्या कामगारांच्या हितासाठी आहेत, कामगारांच्या कल्याणकारी योजनांचे प्रकल्प उभं करण्यासाठी आहेत. पहिल्यांदा तो तुम्ही विषय सोडवा आणि ते झाल्यानंतर प्रकल्पाच्या उभारण्यासाठी आमची काय मदत लागली तर आम्ही आमच्या सर्व ताकदीनिशी महानगरपालिकेबरोबर असू. एवढंच मी सांगते, प्रकल्पाला विरोध नाही, बेकायदेशीरपणे चाललेल्या प्रक्रियेला विरोध आहे. कराराची अंमलबजावणी करून प्रक्रिया सुरू करावी,
कराराची अंमलबजावणी न करता होणारी प्रक्रिया बेकायदेशीर आहे, त्याच्यावर माझा आक्षेप आहे. मुद्दा तसं पाहिलं तर दोन्ही बाजूनी सारखाच येतोय, आणि हे यांच्या बाजूनी हे म्हणतात की आम्ही बरोबर आहोत, आणि हे कामगार कल्याण म्हणतं की आम्ही आमच्या बाजूनी बरोबर आहे. निश्चितच दोन्ही बाजू यातनं सुवर्ण मध्य जर काढायचा असेल तो नेमका कसा काढता येईल हे आपण मासुलकर सा विचारूया. पण त्याच्या अगोदर मला त्यांना आणखी एक प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे भापकरांनी जो मगाशी मुद्दा उपस्थित केला की 300-400 कोटीचा जर हा प्रकल्प असेल तर त्याच्यामागे नक्कीच काहीतरी गणितं जमलेली असतील किंवा जुळवली गेलेली असतील, तर हे नेमका काय प्रकार असणार आहे? समीर सर काय सांगायला? प्रथम मी सांगतो तुम्हाला की कामगारांवर अन्याय होऊन हा प्रकल्प होऊन देणार नाही. आम्ही कामगार व आपले सर्व महानगरपालिकेचे सदस्य असतील किंवा अधिकारी वर्ग असतील एकत्रित बसून ह्या विषयाला आपण चांगला तोडगा काढू. याला कोणाला न्यायालयात जायची प्रतिक्रिया येणार नाही हा एवढा शब्द तर मी देतोच. आणि दुसरा, आता आमचे मित्र मारुतीराव बापकरांनी सांगितलं 300-400 कोटी, तर हा प्रकल्प तसा नाही आहे. आमचं BOT PPO चाललं होतं, पण काल असं झालं की हा प्रकल्प आपण स्प्लिट करू आणि महानगरपालिकेचे अर्थ याच्यावर काही त्याचा बोध येणार नाही. समजा हा प्रकल्प आपण टप्प्याटप्प्याने पूर्ण केला, क्रिकेट असेल, फुटबॉल असेल, इनडोअर ग्राउंड असेल, महाराष्ट्र महानगरपालिकेचे क्लब हाऊस असेल. कारण आज तुम्ही पुण्यात जासान तर PYC आहे, डेक्कन जिमखाना आहे. तसं आपल्या महानगरपालिकेच्या हद्दीत आत्तापर्यंत आपल्याला ह्या सुविधा कधीच नाही आहे. महानगरपालिकेचं कुठल्याही प्रकारचं क्लब हाऊस नाही आहे. आज आपलं बजेट एवढं मोठं असताना पण हा विचार कधी घेण्यात आला नाही. आणि आमचं एक साधं म्हणणं आहे की 24 एकर जागा आज ह्या भागात कुठं नाही आहे. बालेवाडी स्टेडियम असेल आपल्या हद्दीत नाही आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची 28 लाख लोकसंख्या आहेत. इथं कमीत कमी एक 500-600 स्कूल्स असतील, कितीतरी शाळा आहेत की त्यांना मैदानं नाही आहेत. तर अनेक शाळांना हे मैदान आपलं एक म्हणजे सुवर्णसंधी असेल की ते चांगल्या प्रकारचे चांगल्या दर्जाचे ग्राउंड आपण देऊ शकतो. आणि महानगरपालिकेवर आर्थिक बोजा याचा येणार नाही एवढं सांगतो. आणि हा प्रकल्प अतिशय सुंदर असणार, शहराचं म्हणजे नाव होणार. कारण तुम्ही BKC पाहिलं, अनेक ठिकाणी पाहिलं, आज छोट्या छोट्या ठिकाणी आपल्या इथं मैदानं उभी राहतात. काय भाव आहेत, काय चाललं आहे, याचं तुम्ही थोडी माहिती घ्या. ह्या प्रकल्पाला काही कामगारांवर अन्याय होणार नाही. आपण संबंधित अधिकारी गोविंद असतील, मी आहे, संबंधित आयुक्त आहे, त्यांच्याशी एकदा बैठक लावून ह्याच्यावरती चर्चा करू, तोडगा निघाल्यानंतर पुढच्या प्रक्रिया करू. कामगारांवरती अन्याय न करता जे काही प्रश्न आहे ते कायद्याने सोडू असं समीरजी यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. क्रीडा संघटक आणि आपला आवाजचे पुणे ब्युरोचे पुरोहितजी खरगे यांना काय वाटते आपण जाणून घेणार आहोत. सर काय सांगाल? सर्वप्रथम या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन इथे सर्व सामाजिक संघटनेची सगळे मान्यवर उपस्थित राहिले त्याबद्दल आपला आवाजच्या वतीने मी सर्वांचं स्वागत करतो. आणि क्रीडा संघटक म्हणून नाण्याला ज्याप्रमाणे दोन बाजू असतात त्याप्रमाणे मारुतीराव भापकर म्हणाले की ही कामगारांची नगरी आहे आणि या कामगारांच्या नगरीमध्ये हे कामगारांना अन्याय होता कामा नये. त्याचप्रमाणे हे मोठे मोठे BOT तत्वावरती किंवा या कुणाच्या माध्यमातून हे प्रकल्प न करता महानगरपालिकेच्या माध्यमातून हे प्रकल्प व्हावेत असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु महानगरपालिकेच्या मी आत्ताच म्हणालो की नाण्याला दोन बाजू असतात, तसंच महानगरपालिकेच्या प्रकल्पात माध्यमातून झालेले मोठमोठे काही प्रकल्प क्रीडाविषयीचे जे आहेत ती जी एक मोठी वॉल आहे ती वॉल भारतातली क्लाइम्बिंग वॉल जी आहे ती देशातली सर्वात मोठी वॉल आहे. पण ती आज ती महानगरपालिकेच्या माध्यमातून ती तयार झाली होती, परंतु आज ती पूर्ण धूळ खात पडलेली आहे. तीच जर एखाद्या जर संघटनेकडं किंवा एखाद्या दुसऱ्या मोठ्या संस्थेकडे असती तर त्यांनी त्याची देखभाल तरी चांगल्या प्रकारे केली असती, हा त्यातला एक भाग झाला. आणि त्यांची दुसरी बाजू म्हणजे फार मोठमोठ्या लोकांच्या हातात जर असं जर काही दिले मोठमोठे प्रकल्प त्यातून फार मोठा गैरव्यवहार पण होण्याची शक्यता आहे, ही त्यांची दुसरी बाजू आहे. त्या सगळ्या ह्या चर्चेमधून असं एक जाणवतं की ह्या कामगारांच्या कामगारांवरती अन्याय होता कामा नये आणि ह्या शहरातल्या खेळाडूवरही अन्याय होता कामा नये असा एक सुवर्ण मध्य काढून ह्या सर्व विषयावरती एक चांगल्या प्रकारचं स्टेडियम, चांगल्या प्रकारचे सुविधा हे नागरिकांना जसे भापकर म्हणाले त्याप्रमाणे कमी किंवा वाजवी दरात
त्या उपलब्ध करून देण्यात याव्यात. आणि हा हा प्रकल्प हे फार आता समीरजी म्हणाले की हा फार मोठा मोठा प्रकल्प आहे आणि आता मोठा प्रकल्प होत असताना सगळ्या बाजूंचा विचार व्हावा. आणि या ठिकाणी ही महानगरपालिकेचे जे क्रीडा विभाग आहे, क्रीडा विभाग अतिशय ज्या महापौर स्पर्धा ज्यावेळी असतील ते एकदम मानाने येतात, त्या स्पर्धा करून जातात. परंतु वर्षभर बाकी त्यांचं ह्या क्रीडा खात्याकडं आणि ह्या खेळाडूंकडं दुर्लक्ष होताना असे अनेक उदाहरणं आहेत. आत्ता आपल्या स्टुडिओमध्ये एव्हरेस्टवीर एकमेव एव्हरेस्टवीर आहे शहरात, परंतु साधा त्यांनी महापौरांकडून किंवा त्या महानगरपालिकेकडून त्यांचा सत्कारही झालेला नाही आहे. म्हणजे अशीही एक अवस्था ह्या महानगरपालिकेतून दिसून येते. या ह्या ह्या सगळ्या या कामगार नगरीमध्ये कामगारांचं हित जोपासलंच जावं. त्यांच्याबरोबरच ही जी शहरामध्ये जे असंख्य खेळाडू आहेत त्या खेळाडूंना ह्या महानगरपालिकेच्या जागेचा वापर पुरेपूर व्हावा आणि कमी कमी कमीत कमी खर्चात त्यांना द्या आपलं खेळांसाठी जे मैदानं आणि प्रशिक्षण उपलब्ध व्हावं हेच मला वाटतं. एक क्रीडा संघटन म्हणून मला वाटतं. आणि या ज्यावेळी एका क्रीडा संकुल बनेल त्यावेळी या शहरातल्या विविध ज्या असोसिएशन आहे, संस्था आहेत खेळाच्या, त्यांनाही छोटंसं एक व्यासपीठ किंवा एक छोटंसं ऑफिस ह्या माध्यमातून उपलब्ध करून द्यावं असं मला वाटतं. सर, थोडक्यात आपलं शेवटी काय मत व्यक्त? जसं मी पहिल्यांदा सांगितलं की आधीच आपल्या शहरामध्ये खूप मोठे मोठे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे खेळाडू तयार झाले. म्हणजे आपल्या शहरात पूर्वी इन्फ्रास्ट्रक्चर नसतानाही जर खेळाडू तयार होत असतील म्हणजे नक्कीच आपल्या शहरातील खेळाडूंमध्ये खूप कॅपेबिलिटी आहे आणि ते स्किल्स आहेत. आणि तेच जर आता अत्याधुनिक स्टेडियम जर तिथं तयार झालं तर ते आणखीन आपल्या शहराचं नाव जगभरामध्ये पोहोचवतील अशी मला नक्कीच म्हणजे कॉन्फिडन्स आहे. पण हे सगळं करत असताना जर अत्याधुनिक स्टेडियमला नक्कीच खर्च येणार आहे, ते कोणाला चालवायला देणार किंवा कसं चालवायला देणार हा एक खूप मोठा प्रश्न आहे. आणि हे करत असताना सर्वसामान्य जनतेच्या मधून येणारे जे खेळाडू असतात किंवा आपण म्हणतो की सामान्य खेळाडू असतात त्यांनासुद्धा ते परवडण्यासारखे सुविधा किंवा त्यांच्या जसं आता सांगितलं मॅडमनी की ज्यावेळेस ह्या क्रीडा स्टेडियमचं उद्घाटन झालं किंवा ती निर्मिती झाली ती डोळ्यासमोर काय ठेवलं होतं की कामगार म्हणजे मध्यमवर्गीय कामगार किंवा त्याच्यापेक्षा काल सोसायटीमध्ये की यांना ह्या सुविधा मिळायला हव्यात. तर तोच कन्सेप्ट किंवा तेच स्वप्न किंवा तेच उद्देश डोळ्यासमोर ठेवून जर आणखी अत्याधुनिक स्टेडियम होणार असेल तर नक्कीच स्वागतार्ह आहे. आणि ह्या घटना म्हणजे घटकाचा म्हणजे समाजातील ह्या घटकाचा नक्कीच विचार व्हायला हवा. कारण जर उदाहरण द्यायचं म्हटलं तर मेरी कोम असेल किंवा आपल्याकडं राऊत असेल किंवा हिमादास असेल ह्या सगळ्या समाजातल्या एक वंचित घटकामधूनच वरती आल्यात की त्यांनी आपली प्रतिभा दाखवली आणि देशाचं नाव आंतरराष्ट्रीय दर्जावरती पोहोचवलं आहे आपल्या खेळामध्ये. तसंच आपल्या खेळामध्ये पण खेळाडूमध्ये पण पिंपरी चिंचवडच्या क्षमता आहे, त्यांना अत्याधुनिक खेळाचं सुविधा मिळायला हव्यात, नक्कीच मिळायला हव्यात. ह्या सर्व गोष्टी डोळ्यासमोर ठेवायला हव्यात. आणि जो काही उद्देश आहे दोघांचा आहे, कॉर्पोरेशनचा असेल किंवा मांडळ असेल, तो एकच आहे की इथल्या जनतेसाठी क्रीडांगण व्हायला हवं, ते नक्कीच व्हायला हवं. फक्त सगळ्या गोष्टी ट्रान्सपरन्सी व्हायला हवी आणि त्या पुढच्या काय ध्येयधोरणं असतील किंवा स्टेडियम झाल्यानंतर पण कॉर्पोरेशननी त्या नक्की राबवाव्यात. कारण आज कोणत्याही महापौर चषक जर घ्यायचं म्हटलं किंवा घेतले असतील त्याचं तर तुम्ही बजेट काढलं, त्याचा खर्च जर काढला तर क्रीडांगण तयार करण्यासाठी किंवा खेळाडूंना सुविधा देण्यासाठी जो काही फंड बाजूला काढला जातो त्याच्यापेक्षा जास्त खर्च इतर बाबींवर केला जातो. समीरजी, मी मला स्पष्ट मत आहे. केशवजी, तुम्हाला पण असं म्हणतं की तुम्ही जर काढला कॉर्पोरेशनचा खर्च तर एखाद्या स्पर्धेला केलेला खर्च आणि त्या स्पर्धेला आलेल्या स्पर्धकांवर केलेला खर्च हा जर काढला तर हा खूपच कमी आहे. हे खंत मी एक खेळाडू म्हणून इथे व्यक्त करू इच्छितो. ह्याच्यावरती कॉर्पोरेशनने नक्की विचारावा की आपल्याला खर्च खेळाडूवरती करायचा आहे की खेळासाठी करायचा आहे, ज्याच्यातून आपला खेळाडू तयार होणार आहेत. तर ह्या ठिकाणी मला हे सांगायचं आहे. आणि नक्कीच आपला आवाजचं पण म्हणजे त्यांनी सर्वात पुढाकार घेऊन खेळाडूंसाठी आमच्यासाठी प्रयत्न केला, एक व्यासपीठ निर्माण करून दिलं, आमचा आवाज सर्वांपर्यंत जनतेपर्यंत पोहोचवत आहेत, सगळ्या खेळाडूपर्यंत पोहोचवत आहेत. तर खरंच तुमचा पण खूप आभार, धन्यवाद. तर सर, तुम्ही एक खेळाडू म्हणून तुमचे अनेक प्रश्न आहेत, यावरती आपण एक विशेष चर्चासत्र येणाऱ्या काळामध्ये घेऊयात. हे पिंपरी चिंचवड शहर ज्यांच्या जीवावरती उभं राहिलं ते सर्व कामगार आणि ज्यांच्या पुढाकाराने या पिंपरी चिंचवड शहराने आकार घेतला ते म्हणजे कैलासवासी अण्णासाहेब मगर. त्यांच्याच नावानं एक स्टेडियम उभं करण्यात आलं आणि या स्टेडियम उभं करत असताना महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाला जी करारानुसार जागा देणं अपेक्षित होतं, जो करार झालेला होता तो अद्याप पूर्ण झालेला नाही. तो का पूर्ण झालेला नाही ते आपण या चर्चेतून जाणून घेतलेलं आहे. खरं तर येणाऱ्या काळामध्ये
महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाचा ये जे स्टेडियम आहे अण्णासाहेब मगर त्याच्या पुनर्विकासाला विरोध नाही, मात्र 1992 जो करार झालेला आहे महापालिकेच्या वतीने जो काही या मंडळासोबत करार झालेला आहे तो करार पूर्णत्वास जावा, त्यानंतर सर्व गोष्टी या कायद्यानुसार व्हाव्यात असं महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या भारती चव्हाण मॅडम यांचं म्हणणं आहे. सर्वच या ठिकाणी उपस्थित असलेल्या मान्यवर मंडळींच्या चर्चेतून एक गोष्ट पुढे आली ती म्हणजे कामगारांचं कल्याण झालं पाहिजे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे स्टेडियम उभं राहणार आहे महापालिका जो कोट्यवधी रुपये खर्च करणार आहे त्याच्या माध्यमातून अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू यातून निर्माण झाले पाहिजेत. येणाऱ्या काळामध्ये या सर्व समस्या सोडविल्या जातील असाच आशावाद या निमित्ताने व्यक्त करूयात. आपण या चर्चेमध्ये सहभागी झालात, आपलं पुन्हा एकदा आपला आवाजच्या वतीनं खूप खूप धन्यवाद देतो. आज इथेच थांबत आहोत, आपण पाहत राहा आपला आवाज. धन्यवाद. जुन्नर येथील शिवनेरीचा बुलंद आवाज, आपला आवाज जगात कधीही कोठेही पाहण्यासाठी यूट्यूबला आपला आवाज टाइप करून आजच सबस्क्राइब करा, तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडी तुमच्या मोबाईलवर.